इक्वेशन वर्ग समीकरणांच्या मुळांचे स्वरूप. तीन कंडिशन आहेत दिलेल्या वर्ग समीकरणांचे मुळांचे स्वरूप ओळखण्यासाठी. ज्या वेळेस b वर्ग वजा 4ac म्हणजे डेल्टाची किंमत 0 येणे, डेल्टाची किंमत 0 पेक्षा मोठी असणे आणि डेल्टाची किंमत 0 पेक्षा लहान असणे, ह्या तीन कंडिशन वरून आपल्याला त्या वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप ठरवता येते. चला पाहूयात आपण आता. बघा, कुठल्याही वर्ग समीकरणांच्या आपण फॉर्म्युला पाहिलाय. बघा, तो फॉर्म्युला असा होता -b प्लस मायनस अंडर रूट b वर्ग वजा 4ac छेद 2. हा फॉर्म्युला आपण पाहिलाय. मग असा या फॉर्म्युल्यामध्ये ते गणित सुटणार आहे का नाही सुटणार, त्याचं स्वरूप कसं असणार आहे, त्याच्यासाठी फक्त आपल्याला एवढाच पार्ट पाहायचा आहे. म्हणजेच त्याला काय म्हणतात, b वर्ग वजा 4ac याला म्हणतात डेल्टा. आता आपल्याला डेल्टाची किंमतच ठरवून वर्ग समीकरण सोडवायचे आहे. म्हणजेच ज्या तीन कंडिशन आहेत, कंडिशन नंबर 1, जर डेल्टाची किंमत वर्ग समीकरणातील डेल्टाची किंमत 0 आली, समजा एखादं वर्ग समीकरण आपण घेतलं या स्वरूपातील ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, या स्वरूपातील वर्ग समीकरण घेतल्यानंतर a b c च्या किमती आपण याच्यामध्ये टाकल्या आणि त्याची किंमत जर 0 आली तर समजायचं दिलेल्या वर्ग समीकरणांची मुळे समान आणि वास्तव संख्या असतात. When the delta is equal to 0, that means b वर्ग minus 4ac, this discriminant's value is also 0. Therefore, the roots are equal and real. Number 2, दूसरी condition, when delta is greater than 0, डेल्टा इज ग्रेटर दॅन 0. पहिली कंडिशन काय आहे, डेल्टाची किंमत 0 असेल तर वर्ग समीकरणांची मुळे समान आणि वास्तव संख्या असतात. डेल्टाची किंमत 0 पेक्षा मोठी असेल, ग्रेटर दॅन 0 असेल तर दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव आणि असमान असतात. पहिली कंडिशन डेल्टा इज इक्वल टू 0, डेल्टा इज ग्रेटर दॅन 0, 0 पेक्षा मोठी किंमत आली म्हणजे b वर्ग वजा 4 ची किंमत 0 पेक्षा मोठी किती येऊ शकते, 10 20 30 50 100 200 किती येऊ शकते. ती जर मोठी आली तर त्या वर्ग समीकरणाची मुळे ही रियल अँड अनइक्वल असतात. आणि नंबर 3, when डेल्टा इज लेस दॅन 0 म्हणजे 0 पेक्षा आता लहान, याचा अर्थ मायनस किंमत आल्यानंतर, तर त्या वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप, त्या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्याच नसतात. त्या तीन कंडिशन आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. कुठलंही वर्ग समीकरण आपल्याला सुटणार आहे का नाही, ह्या 3 वरून. डेल्टाची किंमत 0 आली, मुळे समान आणि वास्तव आहे. डेल्टाची किंमत 0 पेक्षा मोठी आली, गणित सुटणार आहे आणि त्याला वेगवेगळे 2 मुळे मिळणार आहेत. डेल्टाची किंमत 0 पेक्षा लहान आली, मायनस आली तर ते गणित सोडवायचंच नाही. त्या वर्ग समीकरणाला वास्तव संख्या मुळेच नसतात, असा सरळ सरळ अर्थ आहे. चला तर पाहूयात आपण आता.